दहावी आणि बारावीच्या परीक्षा महिनाभर पुढे ढकला आणि त्या एप्रिल मध्ये घ्या अशी सूचना दिली आहे शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू यांनी. शिक्षण उपसंचालकांच्या बैठकीमध्ये शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू यांनी ही सूचना केली. परीक्षा अगोदर विद्यार्थ्यांचं लसीकरण पूर्ण करा असंही त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. कमी गुणांची परीक्षा घ्या अशी सूचनाही त्यांनी केली आणि या ऑनलाईन बैठकीला शिक्षणाधिकारी गटशिक्षणाधिकारी यांच्यासह शिक्षण विभागाचे आणि अन्य काही अधिकारी उपस्थित होते. आपण मार्च महिन्यात परीक्षा न घेता एप्रिलमध्ये जर घेता आल्या एक महिना अधिक जर वाढवून घेता आल्या तर विद्यार्थ्यांना तेवढा सराव होईल आणि काही गुण कमी केले म्हणजे त्याची जी परीक्षाची जी काही 100 गुणाचा पेपर आहे तो अधिक कमी कसा करता येईल ज्याच्यातून त्याची गुणवत्ता झालेला अभ्यासक्रम किती ते जे काही माहिती पाठवली शिक्षण अधिकाऱ्यानं ते बरेचदा 85% अभ्यासक्रम झाला अशी पाठवली आहे पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. त्याचं क्रॉस चेकिंग झालं पाहिजे आणि जेवढा अभ्यासक्रम झाला हे धरून सार्वत्रिक किती अभ्यासक्रम झाला ते धरून त्याच्या परीक्षेचा पेपर खरं तर आला पाहिजे. ह्या विषयावर आता चर्चा झालेली आहे तशा पद्धतीनं फाईल पुटव.